ये सोच के दिल मेरा जोरों से धड़कता है, किसी और की छत पे क्यों मेरा चांद चमकता है। हम डूब गए जाना आंखों के पानी में, जाने वो कैसे लोग थे जिनको किनारा मिला बेदर्दी से प्यार का, बेदर्दी से प्यार का सहारा न मिला। जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावना आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। म्हणजे जेव्हा पण आपण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देत असतो। चला तर मग भावना जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेकिपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपल्याला इथे एक आपण ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे। ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपण एक इथं इमोजी PNG दिलेला आहे तो पण आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। आणि मग ट्रान्सफॉर्मर जाऊन आपल्याला तो थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे, थोडा अजून लहान करून घ्यायचा आहे। आणि इमोजी PNG पण आपल्याला समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता इथून आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। सर्व आपल्याला बीटप्रमाणे इथे इमेजेस आपले ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावना मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावना आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे शेकिपिक द्यायचे आहे। त्याकरता काय करायचं, आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक घ्यायचा आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 4.19 सेकंदापर्यंत यायचं आहे। 4.19 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला खाली यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। तर हा इफेक्ट आपल्याला इथं समोर या इमेजेसला पेस्ट करत जायचा आहे। तर हा इमेज आपलं इफेक्ट आपल्याला कुठपर्यंत पेस्ट करत जायचा आहे, तर भावना आपल्याला हा इफेक्ट इथं या जेवढं पण तुम्हाला या छोट्या छोट्या बीट दिसत आहेत तिथपर्यंत आपल्याला 7.3 सेकंदापर्यंत या सर्व इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत यायचा आहे। या इमेजेसला इथपर्यंत इफेक्ट पेस्ट करत आल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 25.12 सेकंदापर्यंत यायचं आहे। 25.12 सेकंदापर्यंत आल्यानंतर परत आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला इथे या 5 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। या 5 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे
समोर यायचं आहे आपल्याला इथं समोर यायचं आपल्याला इथं 26.23 सेकंदापर्यंत यायचं आहे. 26.23 सेकंदापर्यंत आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. फक्त आपल्याला इथं एकाच इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर जायचं आहे आपल्याला इथं आता 27.21 सेकंदापर्यंत जायचं आहे. 27.21 सेकंदापर्यंत गेल्यानंतर त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला इथे या 3 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत 3 इमेजेसला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचा आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता समोर यायचं आहे आपल्याला इथं 7.29 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमधून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला आता तिथं आपल्याला छोट्या छोट्या बीट आहेत तिथपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. या छोट्या छोट्या बीट जे आहेत तिथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत समोर जायचं आहे. इथं समोर जायचं आहे. समोर गेल्यानंतर आपण जो एक इमेज आपण इथं सोडलेला आहे त्या एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट परत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता 7.3 सेकंदापर्यंत यायचं आहे. इथं आपला हा एक इमेज इफेक्ट द्यायचा राहिलेला तर आपल्याला काय करायचं आहे, इथे समोरच्या इमेजवरता हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं हाच इफेक्ट इथं देऊन द्यायचा आहे. इफेक्ट देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता आपला व्हिडिओ इथं बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक बॉर्डर PNG आणि आपला नावाचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला दिलेलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.